तर आपले मैद्याचे जे लाडू आहेत त्याचं आपलं भाजून झालेलं आहे आणि त्याला आपण आता गार करत ठेवलं आहे. त्याला म्हणजे त्याच्यात आता आपल्याला पिठी साखर वगैरे अजून मिक्स नाही करायची आहे. त्याला अजून वेळ आहे. तर त्या तोवर आपल्याला नेक्स्ट करायचे आहेत दुसरे लाडू. ते आहेत बेसन पिठाचे लाडू आहेत. तर त्याचं साहित्य मी सांगते, चला. त्याचं साहित्य आहे हे 1 किलोचं बेसन पीठ घेतलं आहे, सम्राटचं घेतलं आहे. तुम्ही त्याऐवजी चणा डाळ भाजून थोडीशी करमरीत भाजून दळून पण आणू शकताय, थोडीशी करकरीत त्याचे पण बनवू शकता. किंवा ह्या पिठाचं पण छान येतात. मी सहसा ह्या पिठाचेच बनवते, रेडीमेड पिठाचे. आणि त्यासाठी लागणार आहे गावराणी तूप. हे लाडू सहसा गावराणी तुपातच होतात, डालडा तुपात नाही होत, मी तरी नाही करत. आणि त्यासाठी मी मागवलं आहे हे अर्धा किलो आहे गावराणी तूप आहे. आणि नंतर आहे पिठी साखर, वेलची पूड लागेलच. आणि बरोबर काही ड्रायफ्रूट्स पण यात जातात, जास्त नाही जात, किंचित जातात. आणि ते कोणते कोणते राहणार आहेत ते आपण नंतर जेव्हा आपण साखर वगैरे मिक्स करू त्यावेळेस मी दाखवेनच. आता सगळ्यात आधी आपण याला भाजून घेऊया आणि पुढची प्रोसिजर काय काय ते तुम्हाला तर दिसेल. तर चला सोबत राहा. आणि हा आहे आजच्या दिवसाचा तिसरा पदार्थ आहे. आणि अजून कोणता मला कॅपॅसिटी राहील किंवा टाईम राहील तर मी नक्कीच करेल, कारण वेळ खूप कमी आहे. आणि आता वाजले आहे, मी तुम्हाला टायमिंग पण दाखवते. आता वाजले आहे, तर आत्ता वाजले आहेत बरोबर 5 वाजले आहेत सायंकाळचे. तर चला आता पटकन हे भाजून घेते, कारण याला गार वगैरे करत ठेवत नाही. थोडंसं कोमट करतात आणि लगेच याला वळायला घेतात. तोवर हे होतील तोवर ते पण गार होतील, मग मी ते पण लगेच वळून घेईल. तर चला सोबत राहा, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. चला. तर या ठिकाणी कढईमध्ये ना मी अर्धा किलो तूप होतं नाही, तर मी थोडंच राहू दिलं आहे अर्धा किलोला. म्हणजे जसं जे पिठात किती जातं आहे त्यानुसार टाकलं आहे, कारण ह्या पिठाला आहे ना तूप जास्त जिरत नाही, म्हणून होत कमीच तुपाचा वापर जो आहे ना आपल्याला करायचा आहे. तर मी 5 वाट्या मोजून घेतलेल्या आहे. बाकीचं पीठ माझं आहे, कारण म्हटलं तूप जर जास्त झालं तर मग वरून आपल्याला टाकून घेता येतं, पण जास्त झालं तर मग काढता येत नाही. त्या दृष्टीने मी मापाने घेतलं आहे. 5 वाट्या माझ्याबरोबर झाल्या. 1 वाटी राहिलेलं असेल ते. तर बस आपण सगळं छानपैकी आपण तुपात मिक्स करून घ्यायचं. अगदी गॅस जो आहे ना, गॅसची फ्लेम अगदी लो करायची, घाई करायची नाही आहे. हळूहळू सगळं आपल्याला परतून घ्यायचं. पण एक काम करायचं आहे, हात बिलकुल सोडायचा नाही, लगातार परतवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली चिपकतं, नाहीतर मग त्याच्या असे गोळे तयार होतात. त्यासाठी मग आपल्याला हे बिलकुल हात आपला सोडायचा नाही आहे, याला लगातार परतवत राहायचं आहे. आणि आपोआप त्याला आहे ना तूप सुटत जातं, म्हणजे ते पीठ जे ना ते तूप सोडत जातं. आणि मग अशा कंडिशनला आलं की मग थोडंसं दूध जे ना आपल्याला पोह्यांचा चमचा म्हणा किंवा छोट्या चमचा आपल्याला दुधात टाकायचं आहे. तर कारण का तर जे पीठ आहे ना ते असं छान रवाळ होतं, असे तो बारीक दाणे पण होता आणि आपल्या टाळूला जे आहे ना तर ते चिपकत नाही. तर ही एक ट्रिक आपण म्हणूया लाडूंची. किंवा तुम्ही पाण्याचा शिपकाव जरी केला ते चालतं, पण पाण्यापेक्षा दूध जर तुम्ही टाकलं ना तर कलरही छान येतो आणि थोडीशी चवही चांगली येते थोडीफार. तर मी आता दूध टाकल्यानंतर पण छानपैकी परतून घेते. तुम्ही बघू शकताय दूध टाकल्यानंतर घट्टपणा जो आहे ना तो पण यायला लागलेला आहे पिठाला. आणि तूप एवढं नंतर हळूहळू सुटत जातं, ते म्हणजे छान भाजून पण होतं. तर तुम्ही बघू शकता की मला तेवढंच तूप लागलं आणि मी नंतरून अगदी किंचित तूप टाकलं आहे. नंतर अगदी थोडंसंच उरलेलं आहे, आपण भाजीचा चमचा म्हणूया तेवढंच. आणि बस आपलं हे जे पीठ आहे ते आपलं आत्ता रेडी आहे. आता याला जास्त परतवायची गरज नाही, नाहीतर याचा कलर पूर्ण चेंज होऊन जाईल आणि मग ते एकदम पिवळसर नाही लावणार तर लाल लाल होतील. तर बस याला आता लगेच उतरवून घ्यायचं आहे, कढईत ठेवायचं नाही, नाहीतर मग ते अजून लालसर होतील. तर बस याला थोडंसं मामूली आपल्याला गार होऊ द्यायचं आहे, जास्त गार होऊ द्यायचं नाही आहे. तर माझं पीठ थोडंसं गार होईपर्यंत अभिने माझ्यासाठी बनवला होता चहा, कारण ती अशा वेळेस मदत करतेच. मग मी इतर जे होतं माझं आवरायचं काम चालू होतं, कपडे काढणं असेल किंवा श्लोकची तयारी असेल, हे ते झाडझूड, कारण सायंकाळचे 5:30-6 वाजलेले होते. म्हणून मग अभिने माझ्यासाठी बनवलेला होता चहा. खूप टेस्टी बनवते ती चहा. आणि तुम्ही मागे बघू शकता या श्लोकची घाई होती बाहेर जायची आणि अभिची घाई होती मला चहा बनवण्याची.
तर बस या ठिकाणी आमचं सगळं आवरून होत होतं आणि मिश्रण पण आपलं बऱ्यापैकी कोमट झालेलं होतं. आणि बस यात मी 6 वाटी आपलं हे मिश्रण आहे, तर आपल्याला मोजून 3 वाटी मी साखर घेतली आहे. आणि जसं गोड तुम्हाला लागत असेल त्याप्रमाणे आपण यात साखर मिक्स करू शकतो. आणि हे आहेत सगळे ड्रायफ्रूट्स जे बारीक बारीक कट केलेले होते ते, काजू असतील, बदाम असतील, चारोळ्या, वेलची पूड मी बारीक करून घेतलेली. आणि हे माझ्या इतर जे लाडू बनवणार होते त्यासाठी मी काढून ठेवलेले होते, म्हणून मला जसं लागेल त्याप्रमाणे आपण घ्यायचं. जास्त पण घेतले की मग ते दातात येतात. आणि बस आपण हे सगळं आता हाताने मिक्स करून घेणार आहोत. कोमट असल्याने साखर लगेच विरघळते आणि तुम्ही जर हे पीठ गार करून जर वळले तर हे लाडू अजिबात वळले जाणार नाहीत, कारण बेसन पीठ आहे आणि ते थोडंसं कोमट झालं की मग वळत नाही. तर बस या ठिकाणी आपले लाडू बांधायसाठी रेडी आहेत. ह्या कंडिशनला आले वळून बघायचा एक लाडू इझी वळले जात असतील तर मग आपलं पीठ हे परफेक्ट आहे. बघू शकताय छान शायनिंग पण आली लाडूवाला, म्हणजे तूप आपलं जास्तीचं झालेलं नाही आहे. तर बस याप्रमाणे मी सगळे एक एक करून सगळे लाडू जे आपले ते वळून घेत आहे. तर छान कलर पण आलेला होता आणि तूप पण नव्हते, आणि म्हणजे याचाच अर्थ आपला जो लाडू अगदी शेपमध्ये आलेला आहे, म्हणजे तो कुठेही बसला नव्हता. नाही तर तूप जास्त झाल्यावर लाडू आपण जसाही खाली ठेवला तर तो बसून जातो, म्हणजे तो त्याच कंडिशनमध्ये राहत नाही. तर हा लाडू अगदी परफेक्ट झालेला आहे. तर बस याप्रमाणे मी सगळे लाडू जे आहेत ते एक एक करून वळून घेतले आहेत. तर तुम्ही बघू शकताय नंतर मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. छानपैकी एका प्लेटमध्ये आपण त्याला ठेवून घेऊ. तर बस आपले या ठिकाणी गोड आणि स्वीट लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडलास नक्कीच कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.